मनमाडकरांना पाणी टंचाईचा शाप असताना नगरपालिका प्रशासनानं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारण्याचा घाट घातलाय। मनमाडला हवंय पाणी, नगरपालिका प्रशासन देतंय शॉपिंग कॉम्प्लेक्स। जनतेचा पाण्यासाठी होत असलेल्या या आक्रोशाला राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित बहुजन आघाडीसह अपक्ष लोकप्रतिनिधींनी आवाज दिलाय। हा आवाज नगरपालिका प्रशासनाच्या कानावर पोहोचावा म्हणून मनमाडच्या जनतेला शॉपिंग सेंटरची नाही तर पिण्याच्या पाण्याची गरज आहे अशी भूमिका घेत पालिकेच्या प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करण्यात आले। मनमाड नगरपालिकेच्या मालकीचे अनेक गाळे धूळ खात पडले, अनेक गाळ्यांमध्ये तळीरामांचे अड्डे सुरू आहेत, तरीही नवीन गाळे बांधण्यात येत आहेत। मनमाड शहराला सध्या 15 दिवसाआड पाणी पुरवठा होतोय। यासाठी मंजूर करण्यात आलेली करंजवन योजना मंजूर आहे। तांत्रिक मंजुरी करता लागणारी 3 कोटींची रक्कम पालिकेला भरायची आहे। पालिकेच्या वतीनं 1 कोटींचा निधी देण्यात आलाय। उरलेला 2 कोटी रुपयांचा निधी 14व्या वित्त आयोगातून वर्ग करावा अशी जोरदार मागणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीतर्फे करण्यात येते। नगरसेवक, विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत विरोध केलाय। जागर जनस्थानसाठी आमीन शेख, मनमाड।